नमस्कार. तर आज मी तुम्हाला काढा दाखवणार आहे. तर आता इथे बघू शकता मी तुळशीची पानं घेतलेली आहे, अद्रक किसून घेतलेला आहे, ओवा, 6 ते 7 काळी मिरी, 4 ते 5 लवंगा, हळद आणि दालचिनीचा तुकडा. आता इथे 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता एका पातेल्यात घालून घेऊ. दालचिनी घालूया, लवंग, किसलेलं आलं, तुळशीची पानं. आता इथे बघा मिरी थोडी मी कुटून टाकत आहे, याचा स्ट्रॉंग असा फ्लेवर उतरतो. आता ओवा घालून घेऊया. आता हे छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता हे जोपर्यंत उकळायचं आहे की ते अर्धा ग्लास होत नाही. आता हळदही घालून घ्यायची आणि छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे जिन्नस एकत्र छान उकळतात. तर इथे तुम्ही थोडा गवती चहा वापरला तरी चालेल. आता बघा पावसाळ्यात व्हायरल इन्फेक्शन हे होतंच, तर असा काढा तुम्ही प्यायल्याने तुमचा सर्दी खोकला बरा होऊ शकतो. तर आता बघा इथे मी उकळून घेतलेला आहे, अर्धा ग्लास झाला आहे. आता तुम्ही बघू शकता हे गरम गरमच आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे जर गरम गरम तुम्ही प्यायला तर तुमचा घसाही शेकेल आणि तुमचं सर्दी खोकला काही असेल तेही कमी होण्यास मदत होईल. तर बघा अर्धा ग्लास झालेला आहे, 1 ग्लास पाणी घेतलेलं होतं मी. तर यामध्ये आपल्याला थोडा गुळाचा खडा घालून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्ही मुलांना जरी दिलं तरी ते पिऊ शकतील. लहान मुलांना सुद्धा देऊ शकता तुम्ही हा काढा. असा काढा उकळून तुम्ही ठेवू शकता आणि पिऊ शकता. लहान मुलांना देताना त्यांना अर्धा कपच इतका द्यायचा आहे, आणि जर मोठे पित असाल तर तुम्ही इतका अर्धा ग्लास पिला तरी चालेल. आता दुसरी रेमेडी बघू. तर इथे बघा मी आल्याचा रस काढून घेतलेला आहे. तर हा आल्याचा रस तुम्ही 1 चमचाभर इतका घ्यायचा आहे आणि पिऊन टाकायचा आहे. याने तुमचा सर्दी खोकला थांबेल. तर असा रस तुम्ही काढून ठेवू शकता आणि दिवसातून 1-1 चमचा 3 वेळेस घ्यायचा आहे. आता तिसरी रेमेडी बघू. तर हा आल्याचा रस आहे, यामध्ये हे मी मध घेतलेलं आहे, म्हणजेच हनी. तर हे असं 1 चमचाभर घ्यायचं आहे आणि या आल्याच्या रसात मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करायचा आहे आणि पिताना तळापासून हलवून घ्यायचं आहे, कारण आल्याचा रस हा घट्ट खाली तळाला चिकटतो. तर आता यामध्ये आपल्याला इथे मी तुळशीची पानं घेतली आहे स्वच्छ धुवून. तर आता याचा रसही आपल्याला याच्यात मिक्स करायचा आहे. तर इथे बघा मी छान असे हाताने कुस्करून घेते पानं आणि हातानेच आपण याचा रस काढणार आहोत. इथे बघू शकता थोडी हातावर घासायची पानं, म्हणजे त्याचा रस हा निघतो. तर हा काढा लहानांपासून मोठ्यांना नक्कीच फायदेशीर आहे. नक्की बनवून बघा आणि काय फरक पडतो ते मला सांगा. तर बघा आता मी रस काढून घेतलेला आहे. तर ही जी उरलेली पानं आहे ही आपण चहामध्ये उपयोग करू शकतो याचा. तर आता बघा ही रेमेडी बनवून आपली तयार आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही 1-1 चमचा दिवसातून 3 वेळेस तुम्ही घेऊ शकता. तर आता मी तुम्हाला 3 रेमेड्या दाखवल्या आहे. तुम्हाला यातून कोणती सोपी वाटते तुम्ही ते करा. तर इथे दोन्ही रेमेडी बनवून आपल्या तयार आहे. तर कोणती रेमेडी तुम्हाला आवडली मला नक्की कळवा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.